The second part or the second value, second feeling we in the relationship, we call it a respect, samman. And the respect is nothing but what? The respect is nothing but the right evaluation. It's a right evaluation. Out of the 9 feeling in the relationship, we try to understand the feeling of a trust. The trust apan bagitlela hai. With the trust on intention, the relationship starts. That's why the trust is called as a foundation value in the relationship is there. The foundation feeling in the relationship is there. Because the relationship is always starts with the trust value. Okay. Now we will try to discuss about the second one feeling, second one value, that is nothing but the respect, samman. Okay. So what you feel about that the respect, or how do I respect other? Yeah, respect baddal me kai feel karto, kiwa me itarancha respect kasa karto, that needs to understand first. The feeling of respect. Respect is nothing but what? It's right evaluation. Okay. So when we have the right evaluated in ourselves, then definitely we feel that respected. And if we are not rightly evaluated, then we feel disrespected. The right evaluation asna garjeche hai, mag te swatacha asel, te relationship baddal asel, the other person, but the right evolution itself, that right evolution will create the respect in ourselves, or respect in the relationship is there. But if we are not evaluated rightly, then definitely we don't have the respect. For example, if I want to give that example, ek other person ahe to atishay changla ahe. तो आपल्या बाबतीत सुद्धा त्याचं मत आपल्याबद्दल सुद्धा चांगलं आहे, किंवा तो आपल्याला आनंदी ठेवू इच्छितो, प्रॉस्परस ठेवू इच्छितो. गेट इट माय पॉइंट? एक्स पर्सन आहे जो आपल्याला कंटिन्युअस आनंदी आणि प्रॉस्परस बघू इच्छितो, पण जर आपल्याला वाय पर्सननं सांगितलं की हा तुझा दुश्मन आहे, हा तुझ्याबद्दल काहीतरी कट कारस्थान रचतोय, आणि त्या दुसऱ्याच्या सांगण्यावरून जर आपण त्या एक्स पर्सनचं इव्हॅल्युएशन केलं ऑन द बेसिस ऑफ प्री कंडिशनिंग म्हणतोय मी, नॅचरल ऍक्सेप्टन्स लेवलवरती नाहीये, कारण आपण दुसऱ्यानं सांगितल्याच्या बेसिसवरती आपण त्या एक्स पर्सनचं इव्हॅल्युएशन केलं, तर आता मला सांगा की त्या एक्स पर्सन बद्दल आपल्या मनामध्ये रिस्पेक्ट असू शकतो का? व्हॉट इज युअर आन्सर? No. Absolutely no. का तर आपण त्याचं राईट इव्हॅल्युएशन केलेलं नाहीये, आपण हे चेक केलं नाहीये की वाय पर्सननं एक्स पर्सन बद्दल आपल्या एक्स पर्सन बद्दल आपल्याला जे काय सांगितलंय ते फॅक्ट आहे, ते ट्रू आहे का ते रॉंग आहे, हे आपण क्रॉस चेक केलेलं नाहीये, हे चेक केलेलं नाहीये. विदाउट चेकिंग द थिंग्स वी हॅव अज्युम्ड दॅट that x person is not having that the correct feeling about ourselves, manje x person aplya baddal changla feel karat nahiye kiwa to apla dushman ahe, ani asa jar apan evolution jar tyacha kela on the basis of what? On the basis of preconditioning manje kay? Our assumption is without knowing, apan te mahitis karun ghetle nahiye ki kava to kharach aplya baddal tasa vichar kartoy ka, to kharach wrong ahe ka, tyacha intention, tyacha competence kharach aplya sathi wrong ahe ka. Here we are not checked with these things, and today this is happening, and due to that we are not feeling at all happy in our life is there. आपण आपल्या रिलेशनशिप बद्दल सुद्धा तसंच आहे. आर यू गेट इट माय पॉइंट? वी आर नॉट अज्युमिंग विदाउट कन्सिडरिंग, वी आर नॉट अज्युमिंग विथ कन्सिडरिंग. गेट इट माय पॉइंट? किंवा आपण त्या गोष्टी, त्या रिलेशनशिप माहीत करून घेण्याच्या ऐवजीच ते प्री कंडिशन बेसवरती अझम्पशन करून ठेवलेलं आहे. आर यू क्लिअर माय पॉइंट? अँड दिस इज happening at all in our family, in the society, and that's why the relations are not healthy, relations are not strong,
And that's why we are not happy at all in the life as considered to the relationship is there. This is the main point is there. So now, when I say that it's a right evolution, so definitely we need to explore ourselves. We need to ask ourselves. And now we have to learn that how to evaluate the others. As we all know about, if we want to evaluate that others, we have to evaluate on the basis of natural acceptance level, not on the basis of preconditioning, not on the basis of sensation. We have to understand, we have to assume on the basis of natural acceptance. म्हणजे नॅचरल ऍक्सेप्टन्स लेवलवरती आपण सगळ्यांना ओळखता आलं पाहिजे. तर पहिली फॅक्ट तर अशी आहे की ॲज वी आर ऑल ह्युमन बिईंग्स, आपण सगळेजण मानव आहोत, आपण स्वतःला पण सुखी ठेवू इच्छितो आणि दुसऱ्याला पण सुखी ठेवू इच्छितो. दिस इज द फॅक्ट. This statement is true as considered to natural acceptance level. Are you getting my point? So that things we have to understand. Okay. The disrespect. Ata ha disrespect kasha mula aplya madhe yeto hai? Due to three ways. What are these three ways? Or evolution. Evaluating for more than what it is. Under evolution and the otherwise evolution. So these are the three ways, and due to that, the disrespect feeling will comes in our mind is there. Get it, my friend? Because we are not doing the right evaluation of others. Either we evaluate over evolution or under evolution or otherwise evolution. मला वाटतं त्याचं एक्झाम्पल पण मी दिलं होतं. एक्झाम्पल असं दिलं होतं की एक आपल्या फॅमिलीमधला लहान मुलगा आहे, तो घरामध्ये आला आणि वी आर giving the respect by standing ovation. म्हणजे आपण तिथं उभं राहिलो, गुड मॉर्निंग सर, गुड मॉर्निंग असं म्हणतोय त्या लहान मुलाला. इट्स ओव्हर इव्हॉल्युशन. कारण त्याचं जे काय आहे, तो जो काय आहे, त्याच्यापेक्षा आपण त्याचं इव्हॉल्युशन हे जास्त केलं. हा, आपण जर त्यानं काहीतरी एक चांगलं कार्य केलं त्यावेळेस, जर आपण त्या मुवमेंटला जर आपण तसं केलं तर दॅट इज द राईट. परंतु आपण जर सतत तसं जर करत राहिलो तर इट विल बी दॅट ओव्हर इव्हॉल्युशन. अंडर इव्हॉल्युशन म्हणजे काय? इव्हॉल्युशन फॉर लेस दॅन व्हॉट इट इज. गेट इट माय पॉइंट? म्हणजे फार मोठा व्यक्ती आहे, तो मोठ्या पोस्टवरती आहे, तो त्याच्या कार्यानं मोठा झालेला आहे, आणि आपण जर त्याला म्हणत असेल की नाही ते उगत काहीतरी करून झालेलं आहे, बोगस हे सगळं, त्याचं इव्हॉल्युशन हे चुकीचं झालं आपलं. आपण ते चेक केलेलं नाही आहे, त्याचं पाठीमागचं त्याचं कारण काय आहे, त्याची मेहनत काय आहे, हे आपण चेक न करता आपण डायरेक्ट जर म्हणत असेल की हे काय बोगस आहे सगळं, सो डेफिनेटली इट इज अंडर इव्हॉल्युशन. अदरवाईज इव्हॉल्युशन म्हणजे काय? येस, एखादा त्याच्या कार्यानं मोठा झालेला माणूस आहे, पण आपण म्हणतोय काय की तो करप्टेड आहे, तो सेकंड मार्गानं म्हणजे दुसऱ्या मार्गानं तो मोठा झालेला आहे. इट्स अदरवाईज इव्हॉल्युशन. करेक्ट मार्गानं आपण त्याचं इव्हॉल्युशन केलेलं नाही आहे. सो ड्यू टू दीज थ्री टाईप्स ऑफ इव्हॉल्युशन, द डिसरिस्पेक्ट, आणि ज्यावेळेस आपल्यामध्ये ते फिलिंग आहे. आता एक बिझनेसमॅन आहे, तो खूप कष्ट केलेला आहे, त्याने त्याच्या पाठीमागचे कित्येक वर्ष त्यानं खूप मेहनत केलेली आहे, खूप कष्ट केलेले आहेत, खूप अडचणींना त्यानं फेस केलेलं आहे, आणि तो आज आपल्यासमोर एका बिझनेसमॅनच्या स्टेटसमध्ये तो उभा आहे. आणि जर आपण त्याची पाठीमागची हिस्ट्री चेक न करता जर आपण त्याचं इव्हॅल्युएशन जर असं केलं की तो करप्टेड आहे, तो बोगस आहे, त्यानं दुसऱ्या कुठल्या तरी मार्गानं पैसा कमवलेला आहे, असं जर आपल्यामध्ये त्याच्याबद्दल जर मत असेल, आपलं फिलिंग असेल, तर डेफिनेटली आपल्यामध्ये त्याच्याबद्दल रिस्पेक्ट हा अजिबात नसणार आहे. गेट इट माय पॉइंट? सो व्हेन वी हॅव नाव, आता आपल्याला ते सगळ्या गोष्टी ह्या विचार करणं गरजेचं आहे. दॅट्स वाय आय से दॅट द सेल्फ एक्सप्लोरेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता तुम्ही स्वतःला चेक काय करायचं की कुठल्या आपल्या रिलेशनशिपमध्ये डिसरिस्पेक्ट आहे ते पहिल्यांदा होडकून काढा. मग ते भावाबद्दल, आपलं भावाशी जे रिलेशन आहे त्याच्यामध्ये
प्रॉब्लेम आहे, बहिणीशी रिलेशन आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, किंवा इतर नातेवाईकांच्या जे जे रिलेशनशिप आहे आपलं त्याच्यामध्ये जर प्रॉब्लेम असेल, म्हणजे आपल्या मनामध्ये जर रिस्पेक्ट नसेल, तर ते पहिल्यांदा हुडकून काढा. मग ते हुडकल्यानंतर आपल्या मनामध्ये सपोज आपल्या एका नातेवाईकाबद्दल सन्मान का नाहीये, रिस्पेक्ट का नाहीये, त्याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा किंवा त्याचं रूट हुडकवण्याचा प्रयत्न करा. मग त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं ओव्हर इव्होल्युशन केलंय का, अंडर इव्होल्युशन केलंय का, अदरवाईज इव्होल्युशन केलंय का हे चेक करा, की जेणेकरून त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये डिसरिस्पेक्ट आहे त्या त्या नातेवाईकाबद्दल. लक्षात येते? किंवा त्याची कॉम्पिटन्सी लेवल चेक करा. त्याचं इंटेन्शन इंटेन्शन कधीही चेंज होत नाही. आपलं किंवा इतर माणसांचं इंटेन्शन हे कायम प्युअरच आहे. इंटेन्शन हे कधीही चेंज होत नाही. इंटेन्शन हे कायम प्युअर आहे आणि ते इंटेन्शन असं आहे की आपण पण आनंदी राहावा आणि दुसऱ्यांना पण आनंदी ठेवा. पण त्याची कॉम्पिटन्सी लेवल मात्र डिफरंट असू शकते. आर यू गेट इट माय पॉइंट? आपली कॉम्पिटन्सी लेवल, दुसऱ्या अदर ह्युमन बिईंगची कॉम्पिटन्सी लेवल, याच्यामध्ये फरक हा डेफिनेटली असू शकतो. गेट इट माय पॉइंट? आणि त्याच्यासाठी तर आपला ऑप्शन्स होता की वी आर ट्राइंग टू इम्प्रूव्ह द कॉम्पिटन्सी ऑफ अदर्स. आर यू गेट इट माय पॉइंट? तर पहिल्यांदा ज्यावेळेस आपण आपल्या नातेवाईकामध्ये किंवा आपल्या रिलेशनशिपमध्ये कुठं डिसरिस्पेक्ट आहे ते पहिल्यांदा शोधण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तो डिसरिस्पेक्ट आपल्यामध्ये कशामुळं आलेला आहे त्याच्यावरती विचार करायचा प्रयत्न करा आणि त्याच्यावरती तुम्ही एखादं चांगलं सोल्युशन, अल्टरनेट सोल्युशन मिळतंय का नाही हे चेक करा. जर तुम्ही या पद्धतीनं तुमचे सगळे रिलेशन्स हे जर व्यवस्थित केले, स्ट्रॉंग केले, हेल्दी केले, तर डेफिनेटली अल्टिमेटली कोण सुखी राहणार आहे? आपण स्वतः सुखी राहणार आहोत. आपल्याला सुख मिळणार आहे, आपल्याला हॅपीनेस मिळणार आहे, आपण प्रॉस्परस फील करणार आहोत. गेट इट माय पॉइंट? तर जर आपल्याला आनंदी ठेवायचं असेल तर पहिल्यांदा राईट इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. आणि जर आपण राईट इव्हॅल्युएशन जर रिलेशनशिपमध्ये केलं तर आपल्यामध्ये डिसरिस्पेक्ट हा असणार नाही. बट टुडे वी आर फेसिंग द सो मेनी प्रॉब्लेम्स इन द रिलेशनशिप अँड ड्यू टू दॅट व्हॉट ड्यू टू दिस थ्री वेज अँड वी आर फीलिंग दॅट द डिसरिस्पेक्ट इन द रिलेशनशिप. Okay, if we look at our day-to-day behavior, आपलं स्वतःचं बिहेवियर, आता जे काय मी तुम्हाला स्मॉल टास्क दिलेले आहे, पहिल्यांदा शोधायचं आहे काय तुम्हाला की डिसरिस्पेक्ट आपल्या कुठल्या रिलेशनशिप मध्ये आहे. मग तो डिसरिस्पेक्ट शोधल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये या तीन कॅटेगरीमुळे तर नाही ना, ते शोधा. त्याच्यानंतर चौथं जर तुम्हाला बघायचं असेल, याच्यामध्ये पण तुम्हाला कन्फ्युजन येत असेल, तर त्याची कॉम्पिटन्सी लेवल चेक करा, त्याचं अंडरस्टँडिंग चेक करा. गेट इट माय पॉइंट? So if we look at our day-to-day behavior, we generally tend to do one of these three ways. Je mi atta sangitle. Actually, aplya madhe disrespect ha most of the cases madhe ya teen goshti mule asu shakto. Either apan tyacha over-evaluation kelela asel, kiwa under-evaluation kelela asel, kiwa otherwise evaluation kelela. If any of these three take place, ani ya teen paiki jya veles ek jari या तीन पैकी एक जरी गोष्ट आपल्यामध्ये असेल, देन अदर पर्सन फील अनकम्फर्टेबल अँड डिसरिस्पेक्टेड. गेट इट माय पॉइंट? सो दिस इज द मेन पॉइंट यू हॅव टू थिंक ऑन इट. आता प्रत्येकानं या गोष्टीवरती आज विचार करणं गरजेचं आहे. सो व्हॉट इज द मिनिमम कंटेंट ऑफ रिस्पेक्ट? काय कंटेंट आहे रिस्पेक्ट असण्यासाठी? आपल्यामध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये काय असणं गरजेचं आहे? सिंपल टास्क, एक लाईन मध्ये जर सांगायचं झालं, अदर इज सिमिलर टू मी. इतर मानव, अदर ह्युमन बीइंग आर ऑल्सो सिमिलर टू मी. म्हणजे मला काय पाहिजे? कंटिन्युअस आनंद पाहिजे. तसं प्रत्येकालाच काय पाहिजे? कंटिन्युअस आनंद पाहिजे, प्रॉस्परस पाहिजे, प्रॉस्परस फिलिंग पाहिजे. मला काय हवंय? मी पण आनंदी राहिलो पाहिजे आणि इतर पण आनंदी राहिले पाहिजेत. असं कुणाला तरी वाटते का की या जगामध्ये फक्त मी एकटाच आनंदी राहिला पाहिजे? नॉट एट ऑल. लक्षात येते?
आणि तसं वाटत असेल तर तुम्ही चेक करा, जर फक्त तुम्हीच एकटे आनंदात आहात, ग्रुप आहे तुमच्या मित्राचा ग्रुप आहे आणि फक्त तुम्ही एकटेच आनंदी आहात, बाकी सगळे दुःखी आहेत, डेफिनेटली यू विल नॉट फील दॅट कंटिन्युअस हॅपीनेस. तुमच्यामध्ये पुन्हा अजून कुठंतरी काहीतरी चुकल्यासारखं फिलिंग येत असेल. अँड दॅट फिलिंग विल नॉट कीप यू कंटिन्युअस इन हॅपी स्टेट इज दॅट. ॲब्सोल्युटली नॉट. कारण हे नॅचरल ॲक्सेप्टेबल नाही आहे की आपणच फक्त आनंदी असणं आणि दुसरे दुःखी असणं. इट्स नॉट ॲट ऑल. गेट इट माय पॉइंट. आणि ज्या वेळेस रिलेशनशिपमध्ये हा राग असतो, द्वेष असतो, त्यावेळेस आपलं बिहेवियर हे कायम रॉंगच असतं. फॅमिलीमध्ये चेक करा, सोसायटीमध्ये चेक करा, आपण आपल्या मित्रांमध्ये पण बघा. ज्यावेळेस एका मित्राबद्दल आपल्याला राग असेल तर आपलं कंडक्ट त्या मित्राबरोबर हे कधीतरी चांगलं असू शकतो का हो? का तर आपल्या फिलिंगच चांगलं नाही आहे त्याच्याबद्दल. सारखं काही ना काहीतरी वाटत असणार, त्याचा राग कुठं बाहेर काढता येईल, द्वेष कुठं बाहेर काढता येईल, सूड कुठं घेता येईल. ह्या सगळ्या ज्या काय फिलिंग्ज आहेत त्या कायम आपलं कंडक्ट बिघडवत राहणार, आपलं बिहेवियर हे त्याच्याबरोबर कायम हे रॉंगच असणार. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा आपल्या लेवलवरती काम करणं गरजेचं आहे. गेट इट नॉट. वेन वी इव्हॅल्युएट द ह्युमन बीइंग ऑन द बेसिस ऑफ सेल्फ, म्हणजे आपल्यावरून आपल्याला दुसऱ्याला इव्हॅल्युएट करणं गरजेचं आहे. वी आर एबल टू सी दॅट आवर प्रोग्राम इज सेम. ॲज आय हॅव अ नॅचरल ॲक्सेप्टन्स टू लिव्ह विथ अ कंटिन्युअस हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी, इट इज सेम विथ अदर्स. सो ऑन द बेसिस ऑफ नॅचरल ॲक्सेप्टन्स वी हॅव द सेम पर्पज. म्हणजे जसं आपला पर्पज आहे की आपण जीवन हे कसं जगलं पाहिजे, कंटिन्युअस आनंदी जगलं पाहिजे, कंटिन्युअस प्रॉस्परस असलं पाहिजे, तसंच इतर मानवाला सुद्धा तसंच हवं आहे. लक्षात येते. मग जर आपलं आणि दुसऱ्याचा पर्पज जर सेम असेल, याचा अर्थ आपला सगळ्यांचा प्रोग्राम सेम आहे, पर्पज सेम आहे. लक्षात येते. आवर पर्पज इज सेम, म्हणजे जीवन जगण्याचा आपला आणि दुसऱ्यांचा पर्पज हा सेम आहे नॅचरल ऍक्सेप्टन्स वरती. आणि तो काय आहे, विथ कंटिन्युअस हॅपीनेस अँड प्रॉस्परस. बघा, आपण ज्यावेळेस दुसऱ्याबद्दल फिलिंग करतो त्यावेळेस आपण ह्या गोष्टी विसरतोय, कारण आपलं पण पर्पज सेम आहे, दुसऱ्याचं पण पर्पज सेम आहे. पण असं पण नाही आहे की आपण आनंदी राहायचं परंतु दुसऱ्याला दुःखी ठेवून आनंदी राहायचं. नॅचरल ऍक्सेप्टन्स लेवलवरती ते आहे का ट्रू स्टेटमेंट? आपण दुसऱ्याला आनंदी बघायचं आणि स्वतः सुखी राहायचं, इट्स नॉट ॲट ऑल. म्हणजे हे ऍक्सेप्टेबल, नॅचरल ऍक्सेप्टेबल नाही आहे. दुसऱ्याचं शोषण करून आपण सुखी राहणं डेफिनेटली कधीही सुखी राहू शकणार नाही. याचा अर्थ असा आहे की आपण पण सुखी राहिलं पाहिजे आणि दुसऱ्यांचं पण सुखी राहिलं पाहिजे. दुसऱ्याला पण तसंच वाटतंय की आपण स्वतः पण सुखी राहिलं पाहिजे आणि दुसरे पण सुखी राहिलं पाहिजे. म्हणजे सगळ्यांचा पर्पज हा सेम आहे. आवर प्रोग्राम इज सेम, म्हणजे आपल्याला सुखी जीवन जगण्यासाठी काय हवंय, एक कंटिन्युअस आनंद हवाय, प्रॉस्परिटी हवे. आणि ते कधी असणार आहे, वेन वी ट्राय टू अंडरस्टँड द हार्मोनी इन द लिव्हिंग. म्हणजे ज्या वेळेस आपण आपल्या जगण्यामध्ये किंवा ज्या वेळेस हार्मोनी ॲट ऑल लेवल्स, माझं, फॅमिली, त्यानंतर सोसायटी आणि नेचर, या चार स्टेट लेवलवरती ज्यावेळेस आपण हार्मोनी स्टेटमध्ये असणार त्यावेळेस आपण कंटिन्युअस आनंदी आणि प्रॉस्परिटी फील करणार. तसंच इतर मानवांचं पण, अदर ह्युमन बिईंगचं पण तसंच आहे. ज्यावेळेस तो स्वतः, फॅमिली, त्यानंतर सोसायटी आणि नेचरमध्ये तो हार्मोनी स्टेटमध्ये असेल किंवा त्या सर्व लेवलमध्ये हार्मोनी मेंटेन असेल त्यावेळेस आपण कायम आनंदी आणि प्रॉस्परस फील करू शकतो. म्हणजे बाकी आपला जसा प्रोग्रॅम सेम फिक्स आहे, इतर मानवाचा पण तोच प्रोग्राम फिक्स आहे. म्हणजे सगळ्यांचा प्रोग्राम हा सेम आहे, सगळ्यांचं पर्पज पण सेम आहे. अँड द थर्ड वन इज द पोटेन्शियल इज ऑल्सो सेम. म्हणजे ते जे काय हवंय आपल्यासाठी, ते कम्प्लीट करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी
आपलं बी पोटेन्शियल आहे, इतर मानवांचं पण पोटेन्शियल आहे, म्हणजे ते पण सगळ्यांचं सेम आहे. मग या तिन्ही गोष्टी जर जीवन जगण्यासाठी आपलं आणि दुसऱ्याचं सेम असेल तर याचाच अर्थ असा होता की अदर इज सिमिलर टू मी अँड दॅट इज द मिनिमम कंटेंट ऑफ रिस्पेक्ट. हे सगळं हे ह्या तीन गोष्टी समजणं लक्षात येणं गरजेचं आहे. सो थस वी कॅन सी दॅट अदर इज सिमिलर टू मी, दिस इज द मिनिमम कंटेंट ऑफ रिस्पेक्ट फॉर अ ह्युमन थिंग. ओके, आता हे लक्षात येत आहे पण तरी पण डिसरिस्पेक्ट का आहे आपल्या मनामध्ये, आपल्या मनामध्ये राग का आहे, द्वेष का आहे, डिसरिस्पेक्ट रिस्पेक्ट का नाही आहे रिलेशनशिप मध्ये. सो हियर आय हॅव टेकन दिस पॉइंट हियर, द डिसरिस्पेक्ट अराइजिंग आउट ऑफ डिफरन्सिएशन लीडिंग टू डिस्क्रिमिनेशन. डिफरन्सिएशन भेद, डिस्क्रिमिनेशन भेदभाव. आपण काही भेदभाव करतोय, भेद समजतोय, आपलं मिसअंडरस्टँडिंग आहे आणि त्या गोष्टीमुळं आपल्यामध्ये डिसरिस्पेक्ट आहे. मग आता हे डिफरन्सिएशन अँड द डिस्क्रिमिनेशन, डिफरन्सिएशन म्हणजे काय भेद, डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय भेदभाव, हे कशामुळं आहेत, कोणत्या गोष्टी या याला कारणीभूत आहेत त्याच्यामुळं आपल्यामध्ये डिसरिस्पेक्ट आहे. भरपूर गोष्टी समाजामध्ये आहेत, पेरलेल्या आहेत फार पूर्वीपासून आणि त्याच्यामुळं आपल्यामध्ये डिसरिस्पेक्ट आहे. आता त्या कोणत्या गोष्टी आहेत, लेट्स वी ट्राय टू डिस्कस दिस थिंग सो दॅट वी विल गेट द डिसरिस्पेक्ट. आणि माझा सांगण्याचा अर्थ आहे की पहिल्यांदा आपल्यामध्ये डिसरिस्पेक्ट का आहे हे समजून घ्या आणि ते समजल्यानंतर त्याला ओव्हरकम कसा करता येईल, तो डिसरिस्पेक्ट आपल्यामधून काढून कसा टाकता येईल, तो कमी कसा करता येईल, या अँगलनं आपला प्रयत्न असणं गरजेचं आहे जेणेकरून आपला आपल्या प्रती किंवा दुसऱ्याच्या प्रती रिस्पेक्टची भावना आपल्यामध्ये सतत असली पाहिजे. गेट इट माय पॉइंट. आणि त्याच्यामुळं आपण कायम कंटिन्युअस आनंदी आणि हॅपीनेस स्टेटमध्ये राहू शकतो. हियर माय पॉइंट. So what are these points? Let's we try to discuss. In general, what we are doing in the name of respect, म्हणजे रिस्पेक्टच्या नावाखाली आपण काय करतोय, टुडे इज अ डिफरन्सिएशन, डिफरन्शिएटिंग अँड डिस्क्रिमिनेटिंग, म्हणजे भेद आणि भेदभाव करतोय. रिस्पेक्टच्या नावाखाली आपण फक्त भेद आणि भेदभाव या गोष्टीचा विचार करतोय. द फर्स्ट सेट ऑफ डिफरन्सिएशन, first set of differentiation is on the basis of body. ata aplyala he mahit ahe ki I vegla ahe ani body vegla ahe, these two are the two different entity but they exist together. sorry, the first state of differentiation mhanje apan itar manava barobar bhed mhanje vegvegla kasa samajtoy on the basis of body. बॉडीच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला वेगवेगळं समजतोय. बट आय से दॅट द रिलेशनशिप इज ऑलवेज रिलेटेड टू आय, बिकॉज रिलेशनशिप इज नथिंग बट फिलिंग अँड देर इज नो फिलिंग टू द बॉडी. बरोबर आहे, आय फील करतो त्यावेळेस बॉडी कुठंच येत नाही आहे. सो दॅट इज ओनली द रिलेटेड टू आय, देर इज अ रिलेशनशिप बिटवीन आय टू आय. बट वी आर ट्राइंग टू डिफरन्शिएट on the basis of body, on the basis of age, age cha madhyamatun apan differentiation kartoy, gender cha madhyamatun kartoy, race mhanje vansh vanshvali mhanto tyala apan tacha madhyamatun kartoy, physical strength mhanje shakti bal yacha madhyamatun apan differentiate kartoy ani tyachyamule aplyamadhe disrespect yeto. lakshat yete mhanje ekada aplya age peksha, ata baga समाजामध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा अशा कितीतरी गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे डिसरिस्पेक्ट तयार होतो. बघा, आपल्या फॅमिलीमध्ये सगळेच काय एका एजचे नाही आहेत, वेगवेगळ्या एजचे आहेत. कोण ज्या एज असेल, कोण कमी एजचं असेल, पण ज्यावेळेस फॅमिलीमध्ये डिस्कशन चालू असतं आणि त्यावेळेस एखाद्या कमी एजच्या
पर्सननं एखादी चांगली गोष्ट जर त्या डिस्कशनमध्ये पुटअप केली तर जे काय जास्त एज असलेले पर्सन्स असतात ते काय म्हणतात, ते चेक करत नाहीयेत की त्यानं जे काय सांगितलंय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, चांगलं आहे का वाईट आहे ते चेक करत नाही. ते काय म्हणतायत, तुझं एज काय, जास्त उन्हाळे पाऊस आहे तर आम्ही खाल्लेले आहेत, तुला काय कळतं ह्यातलं. डिस्करेज केलं त्याला, एज वरून त्याचं जे म्हणणं आहे ते समजून घेतलं नाही आणि त्याच्यामुळं त्याच्या मनामध्ये या फॅमिली मधल्या ज्या काही रिलेशन्स आहेत त्यामध्ये डिसरिस्पेक्ट तयार झाला. अरे ते चेक करा, त्याला पण तेवढाच सन्मान द्या. एज वरून तू कमी एज आहे, मी जास्त तुझ्यापेक्षा एक्सपिरियन्स आहे, मी तुझ्यापेक्षा जास्त मोठा आहे म्हणून मला जास्त समजतंय, हे फिलिंग असता कामा नाही. लक्षात येत आहे. त्यानंतर जेंडर, जेंडर वरून म्हणजे काय की बाबा ही मुलगी आहे, मुलीला समाजामध्ये जे काय चालतंय ते तेवढं चांगलं लक्षात येत नाही जेवढं मुलाला चांगलं लक्षात येत आहे. हा डिफरन्स आहे. हे ज्यावेळेस सांगितलं जातं, हे ज्यावेळेस म्हटलं जातं त्यावेळेस तिथं डिसरिस्पेक्ट आला, तिथं रिस्पेक्ट आला नाही. लक्षात येत आहे. किंवा तुम्हाला ते समजणार नाही, तुला ते कळणार नाही, तुझी तेवढी क्वालिटी नाही आहे. दॅट स्टेटमेंट्स आर टोटली रॉंग. समजून घ्या, दुसऱ्याला पण समान रिस्पेक्ट द्या. ते एज च्या बेसवरती डिफरन्शिएट करू नका, जेंडरच्या बेसवरती डिफरन्शिएट करू नका घ्या. किंवा रेस म्हणजे वंश, बरोबर आहे, त्याच्यावरती आपण समाजामध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा डिफरन्शिएट केलेलं बघतो आपण. हा आपला नाही आहे, हा तो, हा त्यांचा आहे, त्यामुळे त्याचा विचार हा त्यांच्याच मार्गाने असेल. एखाद्या नातेवाईकातल्या दुसऱ्या कोणी जर आपल्या फॅमिलीमध्ये जर सांगितलं की हे खरं आहे, हे असं केलं पाहिजे, तर आपल्या मनामध्ये जर तशी भावना होत असेल की हा आपल्यापैकी नाही आहे, मग हा आपलं वाईट इच्छितोय, त्याच्यामुळं ह्याचं जे काय बोलणं आहे ते चुकीचं आहे, हे असं समजणं, त्याच्या रूटला न जाता त्याला न रिस्पेक्ट देता किंवा त्याला न चेक करता जर आपण आपल्यामध्ये असं फिलिंग करत असेल तर डेफिनेटली डिफरन्शिएशन झालं, त्याच्याबद्दल डिसरिस्पेक्ट आला. फिजिकल स्ट्रेंथ, बलवान, शक्ती, बल, बरोबर आहे, त्याच्या बेसिसवरती आपण जर डिफरन्शिएट करू शकलो किंवा करत असेल, दॅट इज द रॉंग थिंग, बरोबर आहे. अँड दिस इज बेस्ड ऑन द ग्रॉस मिसअंडरस्टँडिंग दॅट ह्युमन बिईंग इज द बॉडी. म्हणजे आपण फक्त बॉडीलाच जास्त महत्व देऊन जर डिफरन्शिएट केलं तर डिसरिस्पेक्ट आला, तर रिस्पेक्ट आला ना. जसं मी सांगितलं आता, एजचं सांगितलं, जेंडरचं सांगितलं, रेसचं सांगितलं, लक्षात येते. तर त्या गोष्टीवरून जर आपण एकमेकांमध्ये जर भेद करत असेल तर डेफिनेटली आपल्यामध्ये रिस्पेक्ट नसणार. द ट्रूथ इज व्हॉट? द ट्रूथ इज दॅट दॅट ह्युमन बिईंग इज द को एक्झिस्टन्स ऑफ द सेल्फ अँड द बॉडी. तर तुम्ही बॉडीला जास्त महत्व देऊन त्याच्यावरून डिफरन्शिएट करू नका, तर सेल्फचा विचार करा, आयचा विचार करा, फिलिंगचा विचार करा. लक्षात येते. याच्यामध्ये तुम्ही वर्णभेद सुद्धा करू शकताय, काळा आणि गोरा. याच्यावरून जरी सपोज तुम्ही जर डिफरन्शिएट करत असाल ह्युमन बिईंग मध्ये, सो दॅट इज ऑल्सो टोटली रॉंग. गेट इट माय पॉइंट? सो ऑन द बेसिस ऑफ व्हॉट वी हॅव टू, ऑन द बेसिस ऑफ सेल्फ ऍक्च्युली, इफ यू नो दॅट द ह्युमन बिईंग इज द को एक्झिस्टन्स ऑफ अ सेल्फ अँड बॉडी, आणि त्याच्या बेसिसवरती जर आपण जर विचार करावं लागलो तर डेफिनेटली आपण कधीही एजनुसार डिफरन्शिएट करणार नाही, जेंडरनुसार डिफरन्शिएट करणार नाही, रेसनुसार डिफरन्शिएट करणार नाही, फिजिकल स्ट्रेंथनुसार करू शकणार नाही किंवा कलरवरून आपण कधी डिफरन्शिएट करू शकणार नाही. आणि तसं जर असेल तर आपल्यामध्ये रिस्पेक्ट असेल. गेट इट माय पॉईंट? आता तुम्ही स्वतःचं सेल्फ एक्सप्लोरेशन करणं गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे की बाबा एखाद्या गोष्टीमुळं आपल्यामध्ये रिस्पेक्ट नाही आहे, मग तो कशामुळे रिस्पेक्ट नाही आहे? तो लहान आहे म्हणून आपण त्याला रिस्पेक्ट देत नाही का, किंवा त्याच्यामुळे त्याचं बोलणं ऐकून घेत नाही का, किंवा जेंडरमुळे आपण तसं करतोय का, किंवा फिजिकल स्ट्रेंथमुळे तो कमी शक्तिशाली आहे, कमी बलवान आहे, किंवा त्याच्यामध्ये पॉवर नाही आहे त्याच्यामुळं आपण त्याला त्याचा द्वेष करतोय का, किंवा तो काळा आहे का गोरा आहे त्याच्यावरून आपण त्याच्यामध्ये आपल्या विचारामध्ये भेदभाव करतोय का, भेद करतोय का, हे लक्षात येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट
पहिल्यांदा स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. दॅट इज द रिक्वायरमेंट, टुडेज रिक्वायरमेंट इज दॅट. गेट इट माय पॉइंट? सो दिस इज द फर्स्ट सेट ऑफ डिफरन्सिएशन. व्हॉट इज द सेकंड सेट ऑफ डिफरन्सिएशन? ऑन द इज मेड ऑन द बेसिस ऑफ फिजिकल फॅसिलिटी. म्हणजे तो गरीब आहे, तो लहान आहे, त्याची पोस्ट कमी आहे, त्याच्यावरून आपण डिफरन्शिएट करतो. जर तसं डिफरन्शिएट असेल डेफिनेटली दॅट इज ऑल्सो रॉंग. ऑल आर ह्युमन बीइंग. गेट इट माय पॉइंट? मग त्याच्याकडे संपत्ती थोडी कमी असेल, कोणाकडे थोडी जास्त असेल, कोणाची पोस्ट ही हायर लेवलची असेल, कोण बॉस असेल, कोण वर्कर असेल. गेट इट माय पॉइंट? तर त्याच्यामध्ये डिफरन्शिएशन नाही झालं पाहिजे. वी हॅव टू बिहेव लाईक दॅट other is similar to me, that is nothing but right evolution. Apan right evolution karayla kami padto ya sarva goshti mule, age mule, gender mule, physical strength mule, wealth mana, post mana. Otherwise what happen if we have that the higher post, we are neglecting the thoughts of that other lower post people. This is totally wrong. This is the gross misunderstanding here, is that the physical facility is nothing but happiness. इट्स रॉंग. हे आपण कधी याच्या अगोदरच बघितलेलं की फिजिकल फॅसिलिटी म्हणजे हॅपीनेस नाहीये. कंटिन्युअस हॅपीनेस पाहिजे असेल तर फिजिकल फॅसिलिटीची गरज आहे, परंतु त्याच्यामध्ये राईट अंडरस्टँडिंग अँड राईट फिलिंग असणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर रिलेशनशिप सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस रिलेशनशिप येतं त्यावेळेस ट्रस्ट आला, रिस्पेक्ट आला, त्या पण गोष्टी तेवढ्याच इम्पॉर्टंट आहेत. द ट्रूथ इज दॅट दॅट हॅपीनेस इज to be in the state of a harmony. ज्यावेळेस आपण सगळ्या चारही स्टेट लेवलवरती हार्मोनी स्टेटमध्ये असेल त्याच वेळेस आपल्यामध्ये कंटिन्युअस हॅपीनेस. दिस इज द सेकंड डिफरन्सिएशन. पहिलं डिफरन्सिएशन काय होतं? एज बेसवरती होतं, जेंडर बेसवरती होतं, फिजिकल स्ट्रेंथ बेसवरती होतं, रेस बेस्ड होतं. दुसरं डिफरन्सिएशन काय आहे की फिजिकल फॅसिलिटी बेस्ड आहे. पहिलं डिफरन्सिएशन हे बॉडी बेस्ड होतं, दुसरं डिफरन्सिएशन हे फिजिकल फॅसिलिटी बेस्ड आहे, म्हणजे वेल्थ आणि पोस्ट. नाव द थर्ड is on the basis of beliefs. काही प्रचलित गोष्टी आहेत, विश्वास आहे, त्याच्या बेसिसवरती जर आपण आपलं डिफरन्सिएशन करत असेल तर डेफिनेटली दॅट इज ऑल्सो रॉंग. ऑन द बेसिस ऑफ डिफरंट इझम्स. गेट इन माय पॉइंट? सोशलिझम, समाजवाद, कॅपिटलिझम, त्याला काय म्हणतो, भांडवलशाही म्हणतो आपण त्याला, भांडवलशाही एटसेट्रा. डिफरंट सेक्ट इझम्स म्हणजे जात, पंत, वंश, परंपरा. या सर्व गोष्टीमुळं आपल्यामध्ये डिफरन्शिएशन येतोय. आज पण ती फॅक्ट आहे. तुम्ही चेक करा, तुम्ही स्वतःला चेक करा, स्वतः एक्सप्लोर व्हा, त्यावेळेस तुम्हाला समजून येईल. आपण आज सुद्धा कास्टिझम, सोशालिझम, कॅपिटलिझम या बेसिसवरती आपण इतरांचं भेदभाव करतोय आणि ती फॅक्ट आहे. आणि हे सगळं प्री कंडिशन बेस्ड आहे. माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस तो माणूस म्हणूनच आलेला आहे. आणि ज्यावेळेस माणूस ज्यावेळेस त्याचं आयुष्य संपतं, मृत्यूमुखी पडतो, त्यावेळेस सुद्धा तो माणूस म्हणूनच आहे. त्याला कोणतीही कास्ट नाही आहे, त्याला कोणताही धर्म नाही आहे. परंतु आज कास्ट, त्यानंतर इजम, त्यानंतर सेक्स, जात, धर्म, परंपरा या सर्व गोष्टींमुळे आपल्यामध्ये भेदभाव तयार झालेले आहेत आणि त्याच्यामुळं डिसरिस्पेक्ट वाढतो. That is the fact. So in the last line, the thing is given here. The truth is that the preconditioning and the right understanding are two different things. म्हणजे आपण right evaluation करायला चुकतोय, right understanding आपलं चुकतोय, feeling आपलं चुकतोय. तर ते ज्यावेळेस सगळ्यांच्या लक्षात येईल त्यावेळेस जो काही differentiation किंवा डिस्क्रिमिनेशनचा जो प्रकार आहे तो कुठंतरी त्याची तीव्रता कमी होईल, तो कुठंतरी कमी होईल किंवा संपून जाईल. आणि त्यावेळेस आपल्या मनामध्ये इतरांच्या बाबतीमध्ये कायम रिस्पेक्ट असेल. गेट इट मोपन? सो दिस इज द कन्क्लुजन ऑफ द टुडेज लेक्चर. नाऊ द स्मॉल टास्क आय हॅव ऑलरेडी गिवन, तर अजून एकदा ती रिपीट करतोय. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या रिलेशनशिपमध्ये तुमच्या मनामध्ये डिसरिस्पेक्ट कोणाकोणाबद्दल आहे ते पहिल्यांदा शोधा. तो कशामुळं आहे तो पहिल्यांदा शोधा.
आणि तो ओव्हरकम करता येतोय का नाही त्याच्यावरती थोडासा प्रयत्न करा, त्याच्यावरती थोडासा विचार करा. असं जर झालं तर तुम्ही स्वतः पहिल्यांदा आनंदी होणार आहेत. दॅट इज द फॅक्ट. ओके, सो टुडे वी स्टॉप हियर. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.